ह्या रानातल्या कविता रानातल्या सुखदुःखाच्या कविता रानातल्या माणसाच्या कविता तिथल्या बाया बापड्यांच्या कविता तिथल्या निसर्गातल्या बहरल्याच्या हिरवेपणाच्या कविता तिथल्या सुरखतलेपणाच्या गाडगे मडकेच्या संसाराच्या खेड्यातल्या दुःखाच्या कविता शृंगार प्रेम आणि मोडलेपण ज्या पद्धतीनं दिसलं त्या पद्धतीनं लिहिण्याचा मी प्रयत्न केला कुठे समूहाचा असेल सामाजिक दुःखाचा असेल परंतु इथला शेतकरी आणि त्या शेतकऱ्याचा जीव त्या मातीत अडकलेला आहे त्याचा प्राण त्या शेतीत गुंतलेला आहे असं मानणारा हा शेतकरी आणि त्या शेतकऱ्याची ही कविता ज्या वेळेला केळीचा बाग सुकला त्यावेळेला त्याचं आयुष्य सुकलं त्याचं मन सुकलं केळी बहरली आणि तिथलं हिरवे पण आलं त्यावेळेला तो सबंद माणूस हिरवा झाला तिथलं जग हिरवं झालं आणि तो त्या बहरामध्ये बहरून गेला अशी ही कविता ही ऋणानुबंध सांगणारी कविता अशी ही रानातली कविता हे सांगणारी एक चारोळी मी अगोदर सांगतो कविता अशी आहे ह्या शेताने लळा लाविला असा असा की ह्या शेताने लळा लाविला असा असा की सुखदुःखाला परस्परांशी हसलो रडलो ह्या शेताने लळा लाविला असा असा की सुखदुःखाला परस्परांशी हसलो रडलो आता तर हा जीवच अवघा असा जखडला मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द जाहलो असं नातं आणि ऋणानुबंध घेऊन जाणारी ही कविता ही भावकविता हेच नातं घेऊन जेव्हा पुढच्या कवितेत येते त्यावेळेला मी सांगितलं त्याप्रमाणे हा शेतकरी कुठल्याही बँकेला कर्ज मागत नाही परंतु पावसाळे कमी होतात पीक पाणी कमी येतं आभाळ कमी बहरतं आणि म्हणून दुर्दैवानं दुष्काळ येतात त्यानं जर मागायचं झालं त्याला माहिती आहे की सगळ्यात मोठा दाता कोण आहे तर हे आभाळ आहे आणि म्हणून त्या आभाळाला त्याने दान मागितलेलं आहे त्या आभाळाच्या दानाची कविता जर मेलो तर कुठेही जीव गुंतलेला नाही या मातीमध्ये या रानामध्ये पुनर्जन्म झाला तर या मातीसाठी शेतीसाठी व्हावा असं मानणारा शेतकरी त्या शेतकऱ्याची ही कविता आभाळाला त्यांनी दान मागितलंय कविता दान नावाची कविता ह्या नभाने ह्या भुईला द्यावे ह्या नभाने ह्या भुईला द्यावे आणि ह्या माती तुनी चैतन्य गावे ह्या नभाने ह्या भुईला द्यावे आणि ह्या माती तुनी चैतन्य गावे कोणती पुण्ये अशी येती फळाला जोंधळ्याला चांदणे लखडून जावे ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे पाहता ऋतुगंध कांती सांडलेली पाखरांशी खेळ मी मांडून गावे गुंतलेले प्राण ह्या रानात माझे गुंतलेले प्राणहारा रानात माझे फाटकी ही झोपडी काळी जमाझे गुंतलेले प्राणहारा रानात माझे फाटकी ही झोपडी काळी जमाझे मी असा आनंदुनी बेहोश होता शब्दगंधे तू मला बाहूत घ्यावे अशा पद्धतीची ही कविता ही शेतीतली कविता ती कविता सांगण्यापूर्वी मी मागोदरी सांगितलं की मी तिथला निसर्ग तिथली शेतीबाडी तिथलं पीक तिथली केळी तिथली मोसंबी तिथली चिंच तिथला राघो तिथली चिमणी हे सगळं जसं दिसलं तसं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे जुन्या पद्धतीची एक उंच वाढणारी वऱ्हाडी ज्वारी खानदेशची आमची ज्वारी तर तुरीमध्ये कुठेतरी ताटव्यात जी ज्वार आहे ती ज्वार अशी वेळेला सटकून उभी आहे तर उंच अशी सात आठ फूट वाढलेली पोटऱ्यातली कणीस काढते अशी यवनातली ज्वार ती मांडण्याचा प्रयत्न केला त्यासाठी एक चारोळी मी मांडलेल्या आणि त्या ह्या चारोळीनंतर जेव्हा मी मांडल्यानंतर आज विचारतात त्यावेळेला मी म्हटलं की मी त्या ज्वारीचं चित्र मांडलं कुठल्या बाईचं कुव्या तरुणीचं किंवा कुणाचं नाही ज्वार उभार गर्भार हिरव्या पदराला जर ज्वार उभार गर्भार हिरव्या पदराला जर निऱ्या चाळताना वारा घुसमटे अंग भर अशी ती कविता आहे याच्यानंतरची दुसरी कविता सांगतो कविता अशी आहे की मी गुणगुणताना जशी लिहिली तशी मी म्हणून दाखवणार आहे थोडीशी मला गाता येत नसलं तरी तशी म्हणून दाखवणार आहे कविता अशी आहे हिरव्या पानात पानात काही चावळ चालते हिरव्या पानात पानात काही चावळ चालते भर ज्वानीत लिज्वार अंगमोडीत बोलते हिरव्या पानात पानात काही चावळ चालते भर ज्वानीत लिज्वार अंगमोडीत बोलते शेत गव्हाचे पिवळे शेत गव्हाचे पिवळे जरा न शेत झुलते शेत गव्हाचे पिवळे जरा न शेत झुलते आणि साळीचे उगाच अंगशहारू येते पोटऱ्यातल्या गव्हाचे पोटऱ्यातल्या गव्हाचे हसू उंब्यात दाटते पोटऱ्यातल्या गव्हाचे हसू उंब्यात दाटते केळ रूपाची छाया पाण्यात शोधते हिरव्या पानात पानात हिरव्या पानात पानात अशी चावळ चालते कशी बोलता बोलता अवेळीच सांज होते त्यानंतरची एक चार कविता अशी आहे की या शेतीबाडीत राहताना तिथलं आकर्षण असताना त्या शेतावरच राहावं असं वाटलं रात्रंदिवस थंडी पाण्यात वगैरे सुद्धा दूर गावाची जी लखलख आहे आणि जे आकर्षण आहे ते कधी वाटलं नाही आणि म्हणून इथलं रानाचं वाटलं असं म्हणणारी गारठ्याची रात्र थंडाई हवेला गारठ्याची रात्र थंडाई हवेला चांदण्याची झीळ ओल्या जोंधळ्याला गारठ्याची रात्र थंडाई हवेला चांदण्याची झीळ ओल्या जोंधळ्याला दूर लखलख त्या दिव्यांनी गाव जागे दूर लखलख त्या दिव्यांनी गाव जागे मी इथे कवळून माझ्या गोधडीला अशी ती कविता दुसरी एक छोटीशी कविता अशी आहे पाण्यात लगटले पाय उन्हाची साय थरक थरथरली थर पाण्यात लगटले पाय उन्हाची साय थरक थरली थर थर हळदिवे अंग मेंदीत नजर हुलकी जळी अवघडली पाण्यात लगटले पाय उन्हाची साय थरक थर थरली हळदिवे अंग मेंदीत नजर हुलकीत जळी अवघडली बिलगले गवत पायात बिलगले गवत पायात तिला वक्षात असे धडधडले दांडात नितळ पाण्यात निळे असमान उन्हाला हसले अशी ही छोटीशी कविता आहे आणि दुसरी कविता आहे पानांची कविता एक छोटीशी तीन चार ओळीची कविता पान कानात सांगतात पान कानात सांगतात पानं पांगतात पान कानात सांगतात पानं पांगतात चाहूल लागताच पान शर्मिंदी होतात आपसात डोळे झाक करतात एक छोटी कविता आहे चारोळीची कविता आहे ही कविता आभाळाकडे बगळे उडत आहेत आणि आमच्याकडे त्या मुली ज्या असतात बारा चौदा पंधरा वर्षाच्या ज्या कुमारिका तर त्या बऱ्याचदा अशी नख दाखवून नख उडवून ते मेहंदीचा रंग त्या नखात येतो असं म्हणून बगळ्या बगळ्या फुलं दे पाची बोट रंगू दे असं गाणं म्हणतात तर हे गाणं हे ज्यावेळेला मी बघितलं त्यावेळेला कुठला तरी तो मूड पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे एक चारोळीच्या कवितेत आहे की बगळ्यांच्या ढवळ्या माळा आभाळा गेल्या बगळ्यांच्या ढवळ्या माळा आभाळा गेल्या तिच्या लालसर नखात मेंदी गोंदन ओल्या बगळ्यांच्या ढवळा माळा आभाळा गेल्या तिच्या लालसर नखात मेंदी न ओल्या निळ्या नितळ डोळ्यात सारखे नभभर कटते निळ्या नितळ डोळ्यात सारखे नभभर कटते दूर नभाच्या पल्याड कुठले गाव नांदते असा तो मूड तिचा पकडण्याचा प्रयत्न केलेला दुसरी एक कविता आहे एका चार ओळीच्या छोट्या कवितेत त्या फांदीचं तिथल्या हिरवेपणाचं आणि तिथल्या बगळ्यांच्या पुन्हा एक संदर्भ इथे आलेला आहे आणि तिथे अंग घसत असलेली एक बाई बसलेली आहे असं एक चित्र मांडण्याचा प्रयत्न केला अत्यंत एकांताच्या पारी जास्वंदीच्या फांदीवरले ऊन थरकते जास्वंदीच्या फांदी वरले ऊन थरकते थरक बिथरल्या पाण्यावरती तरंग होते जास्वंदीच्या फांदीवरले ऊन थरकते थरक बिथरल्या पाण्यावरती तरंग होते खडकावर चुकल्या बगळ्यापरी दुपार नुसती खडकावर चुकल्या बगळ्यापरी दुपार नुसती उघड्यावरती शुभ्र मुलायम अंग घासते एका नदीच्या काठची कविता आहे नदीच्या काठच्या त्या पांदीच्या रस्त्यानं मी अनेकदा गेलो मी पाहिलं ती तिथे का येते का थांबते मला कळलेलं नाही परंतु नंतर जेव्हा केव्हा ती तिच्या त्या माणसाला भेटते आणि पुढचं सा सांगता येत नाही असं आहे कुठेतरी कवितेत मांडण्याचा तो प्रयत्न केलेला आहे तो नदीचा काठ चित्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे कविता अशी आहे नदीचा काठ लांब उतरणीचा नदीचा काठ लांब उतरणीचा झाडांच्या गर्दीचा नदीचा काठ लांब उतरणीचा झाडांच्या गर्दीचा फांद्यातून दाटलेल्या हिरव्या राव्यांचा नदीचा काठ लांब उतरणीचा झाडांच्या गर्दीचा फांद्यातून दाटलेल्या हिरव्या राव्यांचा जोंधळ्या रानात धुडघूस घालणाऱ्या पाखरांच्या थव्यांचा पाण्याच्या सावल्यात हरवून बसलेल्या निळ्या नभाळ्यांचा झाडांच्या गर्दीतून ठळक जाणारी पायवाट दूरवर झाडांच्या गर्दीतून ठळक जाणारी पायवाट दूरवर पानमळ्यापर्यंत दुपारच्या वेळी सुन्नाट सर्वत्र दुपारच्या वेळी सुन्नाट सर्वत्र क्वचित एखाद्या पक्षाचे झाडात पंख फडफडणे अस्पष्ट वाजणाऱ्या घुंगुरांचा आवाज पांदीच्या रस्त्याने नदीच्या काठाने जांभळ्या लुगड्याचे एकाकी भटकणे नदीच्या काठाने जांभळ्या लुगड्याचे एकाकी भटकणे नितळ अंगांचे पाण्याच्या काठाशी विवस्त्र होणे पाण्यात एकाएक बुडून जाणे लोक सांगतात अजिंठ्याच्या खोऱ्यातल्या भिल्लाचे ती पोर आहे लोक सांगतात अजिंठ्याच्या खोऱ्यातल्या भिल्लाची ती पोर आहे वासनेचा चळ लागून वेड्यागत फिरते आहे कोणी म्हणतात गर्भारशी मेलेल्या बाईचे ते भूत आहे कोणी म्हणतात गर्भारशी मेलेल्या बाईचे ते भूत आहे कोणी काही कोणी काही काही बाई सांगत असतात परवा असे झाले परवा असे झाले राजवंशी पंखांचे एक पाखरू आले राजवंशी पंखांचे एक पाखरू आले आणि तिच्या अंगाशी लगट करून गेले आता ना, ती झाडांना घट्ट बिलगून हसते पाखरांना कुठलेसे गाव विचारित असते अशा पद्धतीची ती आहे मलाही अजून कळलेलं नाही ते गाव कुठलं आहे आणि ती कुठे जाणार आहे परंतु मी कधीतरी पांढिला नदी काठालाही पाहिलेलं आहे आणि याच्यात अधिक न सांगितलेलं बरं आणि याच्यानंतरची जी, जी पायवाट आहे ती कुठेतरी गर्दीत जाते आणि ती ज्या गर्दीत जाते ती ऊसाची गर्दी असेल किळीची गर्दी असेल पण ऊसमाळ्याच्या गर्दीत ती पायवाट जाते आणि ती पायवाट जिथे रस्ते चुकून जाते कुठले तरी मेंदीच्या रस्त्याने जाते अशी कविता आणि म्हणून यानंतर ती कविता म्हणणं मला सांगणं जरुरी वाटतं अशी उसमाळ्याच्या गर्दीतली कविता आहे जरा आसमान झुकले शुभ्र तारकांचे झेले जरा आसमान झुकले शुभ्र तारकांचे झेले क्षितिजाचे रंगरेखा रेखा संथ पाण्यात न्हालेले जरा आसमान झुकले शुभ्र तारकांचे झेले क्षितिजाचे रंग रेखा संथ पाण्यात रानमुकाट रान रानमुकाट झालेले रान पक्षी पंखात मिटले रान मुकाट झालेले पक्षी पंखात मिटले हळू चाहूल घेताना पाणी दांडात हसले जरा आसमान झुकले जरा आसमान झुकले स्वर मेंदीत भिजले जरा आसमान झुकले स्वर मेंदीत भिजले ऊस मळ्याच्या गर्दीत डोळे पाऊल चुकले अशी लखा खली बोर अशिलखा खि बोर अंगभर चंद्रकोर अशी लखा खली बोर अंगभर चंद्रकोर ऊस मळ्याच्या गर्दीत थोडे सांडले केशर अशा सारखी ती कविता ती पायवाट आहे आणि म्हणून आता मला मुद्दाम सांगा वाटतं शहरात मुंबई पुण्यातच प्रेम प्रकरण प्रेम होतात असा काही भाग नाही आहे आमच्याकडे खेड्यापाड्यात सुद्धा होतात आमच्या पद्धतीनं होतात आणि तिकडे नुसतीच प्रकरणे आणि चांगली प्रेम प्रकरणे होतात एक बाई आमच्या शेतामध्ये झोपडं करून का राहते मला माहिती नाही नंतर मी कधीतरी अद्याप गांधारीत वगैरे सांगण्याचा प्रयत्न केला पण सगळा सांगता येत नाही पण तरीसुद्धा तिचं ते झोपडं तिथं राहणं त्याची वाट पाहणं आणि तिचं ते आयुष्य ती झोपडी तिची जी माणसं होती ती लक्षात ठेवलेली त्या झोपडीने त्याची ती खूणगाठ बांधलेली ती झोपडी अशी एक कविता गंधवतीची आहे तिच्या संबंधी अधिक न सांगता कविता जेवढी सांगेल तेवढंच सांगावं असं मला वाटतं कारण त्या झोपडीनं मला असं सांगितलेलं की बाकीचं काही सांगू नये कविता अशी आहे फुला न्हाली पहाट ओली क्षितिजावरती चंद्र झुले फुलात पहाट ओली क्षितिजावरती चंद्र झुले अन्न भात भिजल्या केशरियाचे रंग फुलांवर ओघळले फुलात न्हाली पहाट ओली क्षितिजावरती चंद्र झुले अन्न भात भिजल्या रंग फुलांवर रंगफुलांवर ओघळले रंगफुलांवर ओघळताना असे जुईला लद बदले रंग फुलांवर ओघळताना असे जुई लद बदले गालावरले निळे गोंदणे पदरा भवती घुटमळले निळ्या तिच्या डोळ्यात कथाई कुणाकुणाच्या आठवणी निळ्या तिच्या डोळ्यात कथाई कुणाकुणाच्या आठवणी एक झोपडी साक्षी मधली करीत बसली साठवणी अशी झोपडी बोल घेवडी पांथस्ताचा पायाडे अशी झोपडी बोल घेवडी पाथस्ताचा पायाडे दाट झोंधळ्या राना मधला हुरडा पाहून भूल पडे आज तिने कुठल्या सजणाला दूर नभातून बोलविले आज तिने कुठल्या सजनाला दूर नभातून बोलविले बोल अन भरात येऊन नग्न शरीरी उघड्यावरती भोग दिले काचोळीची गाठ सावरित हळू तयाला सांगितले काचोळीची गाठ सावरित हळू तयाला सांगितले तिची या पोटी पाच घडीचे लक्क चांदणे अवघडले फुलात न्हाली पहाट ओली कळीत केशर साकळते फुलात न्हाली पहाट ओली कळीत केशर साकळते अनगंधवतीच्या मनात राजस एक पाखरू भिरभिरते भिरते एक कविता आहे ग्रीष्माची कविता आहे खेड्यातल्या दुःखाची कविता सबंद समूहाच्या दुःखाची कविता दुर्दैवानं दहा वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये सात वर्ष दुष्काळ पडतात दोन तीन वर्ष बरे असतात एकोणीसशे बासष्टला दुष्काळ पडला एकोणीसशे बहात्तरला अत्यंत मोठा दुष्काळ पडला आज एकोणीसशे ब्याऐंशीला मोठा दुष्काळ आहे माणसं माणसाला पारखी झालीच माणसं माणसाशी बोलत नाही चारा नाही जनावरांना प्यायला पाणी नाही खडी सेंटरवर सगळी माणसं गेली त्याच्यात पोट भरत नाही दुर्दैवानं हे सगळं आलं चिडीपाखराच्यासारखं माणसाच्या नशिबात आणि हे सगळं मांडताना एका जुन्या म्हातारीला असं वाटतं की याच्यापेक्षा जुन्या काळात काय वाईट होतं पारतंत्र्यात काय वाईट होतं असं जर वाटलं तिचा तो दोष नाही फक्त हे मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे अल्पसा प्रयत्न आहे ग्रीष्माची कविता कविता अशी आहे नांगरून पडलेली जमीन सर्वत्र नांगरून पडलेली जमीन सर्वत्र नुसताच शुकशुकाट एखादे चुकार वासरू कुठेतरी उद्ध्वस्त घाट नांगरून पडलेली जमीन सर्वत्र नुसताच शुकशुकाट एखादे सुकार वासरू कुठेतरी उद्ध्वस्त घाट घाटाच्या लगतच वैरान माडरान घाटाच्या लगतच वैरान माडरान दूरवर पसरलेले कवलारू घरांचे इवलेसे गाव घाटात हरवून गेलेले पहाट उजाडते फुलांच्या पाकळ्या गळून जातात नुसतेच देठ तशी माणसे फुलांच्या पाकळ्या गळून जातात नुसतेच देठ तशी माणसे नुसती नुसती त्यांच्याच खोप्यात गुरफटलेली यांनीच इथल्या तांबड्या मातीचा सा साक्षात्कार पाहिला यांनीच इथल्या तांबड्या मातीचा सा साक्षात्कार पाहिला केव्हा तरी स्वप्नात आणि एका जिद्दीने रात्रंदिन राबून सोन्याचा कोंब रुजवून काढला रुजवून काढले नक्षत्र तारकांचे लखलखते आभार रुजून काढले नक्षत्र तारकांचे लखलखते आभाळ वैरान रानात इवलेसे गाव साक्षात कारान हरखून जाताना पिसाटले गेलेले ग्रीष्माचे ऊन ग्रीष्माचे ऊन एकदा खेड्यावर आले खेडे उदास झाले ग्रीष्माचे ऊन एकदा खेड्यावर आले खेडे उदास झाले घरात असेल तेवढे झुळीत टाकून स्वतः नागडे झाले भावना गळून पडलेल्या पाकळ्यांसारख्या भाबडी माणसे दणकट बाहूनचे बळस संपून गेल्यागत आंबलेली माणसे पापण्या मिटतात पापण्या मिटतात डोळ्यांपुढे घोंगावू लागतात त्या मोटारी ती माणसे भली थोरली त्यांचे जाडजूड शब्द आणखी खोटी आश्वासने रोज पहाट उजाड ते धुके रोज पहाट उजाडते धुके पांघरून खेडे घाटा आड कुणाला दिसतच नाही की डोळ्यांवरच धुके चढल्याने खेडे दिसत नाही काही कळतच नाही मी एकटा स्तब्ध उभा झाडाच्या बुंध्याशी उघड्या डोळ्यांनी मी एकटा स्तब्ध उभा झाडाच्या बुंध्याशी उघड्या डोळ्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहिली धुकेने तडफडून मेलेली दोन कार्टी पाणवटल्या डोळ्यांनी गोऱ्या राजाचे महिमान गाणारी पाणवटल्या डोळ्यांनी गोऱ्या राजाचे गाणारी मी पाहिल्या पासरीवर ज्वारीवर भोग देणाऱ्या पुरी नांगरून पडलेली जमीन सर्वत्र नुसताच शुकशुकाट एकादे चुकार वासरू कुठेतरी उद्ध्वस्त घाट अशा पद्धतीची ती सबंध खेड्यापाड्याची आणि सबंध माणसाला मोडून टाकणारी अशी कविता स्थिती होती ती मांडण्याचा प्रयत्न या कवितेत मी केलेला आहे त्याच्यानंतरची कविता अशी आहे पीक कर पले पक्षी दूरदेशी गेले पीक कर पक्षी दूरदेशी गेले गळणाऱ्या झाडांसाठी मनोथंबले पीक कर पले पक्षी दूरदेशी गेले गळणाऱ्या झाडांसाठी मन थांबले वेढून नेणारी रित्या न विवाहाटुळ वेढून नेणारी रित्या नभिवाहाटुळ आसमंत वेटाळून काळ झाला कळ दुःख पेल न्यायवडे बळ नाही डोळा दुःख पेल न्यायवडे बळ नाही डोळा कडू काळा वंढ्यांनी भारावला गळा दूरस्थ डोंगरी गर्द वळचणी वाटा दुरस्त डोंगरी गर्द वळचणी वाटा जाईजुईशा देठाशी विखाराचा काटा कशासाठी देवा तुझा साट्टा हस कशासाठी देवा तुझा साट्टा हस कोवळ्या गर्भाला जन्मा आधीवन वास मालवला दिस आता काही छोट्या कविता चार ओळीच्या दोन ओळीच्या ओळीच्या एखादं चित्र एखादा भाव मांडण्याचा प्रयत्न केलेला अशा छोट्या छोट्या कविता काही देतो खेड्यात त्या राहताना त्या अत्यंत गावकीमध्ये जे दुःख झालं त्याची दुःख मांडणारी एक छोटीशी कविता पोपटी पंखांना देठो देठी कळ पोपटी पंखांना देठो देठी कळ भरले आभाळ पापणीत पोपटी पंखांना देठो देठी कळ भरले आभाळ पापणीत नंग्यांच्या वस्तीशी माझ्या जन्मगाठी नंग्यांच्या वस्तीशी माझ्या जन्मगाठी नसता आटा आटी जन्मभर दुःखात सुद्धा अत्यंत दुःख ज्यावेळेला होतं त्यावेळेला आपली तक्रार राहत नाही ते भोगाव असं वाटतं जे कुंतीनं भोगलं अनेक माणसांनी भोगलं आपल्या सामान्य माणसांपर्यंत सुद्धा की दुःख दे अवकाशव्यापी नेत्र माझे दुःख दे अवकाशव्यापी नेत्र माझे बुबुळे जळली जळले चंद्र माझे दुःख दे अवकाशव्यापी नेत्र माझे बुबुळे जळलीत जळले चंद्र माझे ना आता उरला कशाचा खेद चित्ती ना आता उरला कशाचा खेद चित्ती नग्न भटक्या काफिराला शाप दे असे ते दुःख मांडणारी कविता आहे आणि असच एक दुःख मांडणारी एक चारा ठोळींची कविता आहे की हे सगळं आहे नशिबानं आलेलं ह्या दुःखाची कविता अशीच कविता पण थोडंसं वेगळं मांडणारी कविता शब्दात गोठले दुःख शब्द अलवार शब्दात गोठले दुःख शब्द अलवार ग्रासली उन्हे झाडांना हिरवा भार शब्दात गोठले दुःख शब्द अलवार ग्रासली उन्हे झाडांना हिरवा भार काळीज कुरतडे खोल मुका आकांत काळीज कुरतडे खोल मुका आकांत घनघोर मनाच्या तळ्यात चंद्र विखार हा अथांग दर्या दुःखांची बारात हा अथांग दरिया दुःखांची बारात, बारात। आयुष्य उधळले हात ही पिसाट दुःखे ही पिसाट दुःखे नसो कुणी भवताली मी मरवट भरला लाल मातीचा भाळी त्यानंतर एक अतिशय दुःखाची कविता सबंध आयुष्याचं पीठ झालेलं आहे हे दळण आणि हे जातं हे त्या स्त्रीच्या जीवनाच्या दुःखाची प्रतिमा मांडणारी कविता चार ओळीत मांडण्याचा तिच्या दुःखाचा प्रयत्न केलेला आहे एक छोटीशी कविता चार ओळीची की सरल दळण सरल दळण ओवी अडली जात्यात सरल दळण ओवी अडली जात्यात उभ्या जन्माचा उमाळा कळ सोसून डोळ्यात असं त्या संबंध स्त्रीचं तिच्या दुःखाचं आणि तिच्या आयुष्याचं भरताड पीठ झालेलं हे मांडण्याचा या छोट्याशा कवितेत प्रयत्न आहे एक छोटी दोन तीन ओळीची कविता आहे तिचं दुःख मांडणारी कविता आहे त्या खेड्यातल्या बाईचं दुःख खोल बुडे प्राण मरणाचे काठी खोल बुडे प्राण मरणाचे काठी मला मी एकटी खोल बुडे प्राण मरणाचे काठी मला मी एकटी मायबाई माह्या डोळ्यात काहिली मायबाई माह्या डोळ्यात काहिली जळताना ओली असं तिचं ते दुःख मांडण्याचा प्रयत्न केलेला त्याच्या पलीकडे मांडणं कठीण होतं पण नंतर कधी तिचंच हे दुःख एका वेगळ्या कवितेत मी मांडलेलं आहे आणि तिच्या सासरी कुठेतरी भिंतीआड मी ते ऐकलेलं तिचं ते दुःख कविता अशी आहे ती छोटीशी कविता आहे चारसा होळींची कविता दिवा जळे दिवठणी रोज काळी ज कहाणी दिवा जळे दिवठणी रोज काळी ज कहाणी भिंती आड काळोखाच्या डोळा ओथंबले पाणी मिटे पंखात काळोख मिटे पंखात काळूख घोर जीवाला लागणी माय वैराण वाऱ्यान मन झालं धूळधाणी हवेळीच केव्हा दाटला अंधार दाटला अंधार तिला गड़ा जड़ जाले काले सर वेविच केमा दाटला अंधार एक दामी तिच्चा डोल्यात पाहिले एक दामी तिच्चा डोळ्यात पाहिले हासताना न कलुन गेले हासताना न कलुन गेले

काजळात चंद्र बुडून गेले काजळात चंद्रा आमचा खेड्यातला पाऊस हा खेड्यातल्या परिभाषेतला पाऊस म्हणून अत्यंत मृदगंध ज्या वेळेला येतो मृगात आर्द्रामध्ये नक्षत्रांमध्ये सुरुवातीला जेव्हा पेरणी होते तो पाऊस मधमस्त पाऊस आणि त्याच्यानंतरचा स्वप्नातल्या हिंकळ त्या सावलीसारखा असा जो दुसरा पाऊस तो कुठेतरी आषाढ श्रावणातला पाऊस पण हा जो पाऊस आहे उत्तरापूर्व नक्षत्रातला पाऊस हा याला आम्ही पावळ्याचा पाऊस म्हणतो ह्या मोतीपावळ्याचं पावसाचं देणं फार असतं हा जर आला तर पीक पाणी येईल शेवटपर्यंत पीक पाणी येईल आणि त्यावेळेला शेंगा भुईमूग कपाशी ज्वार आणि केळी ऊस सगळं काही येईल नदी नाल्याला पाणी येईल आणि म्हणून हा उत्तरापूर्वाचा पाऊस हा काळा कभिन्न मेघांचा पाऊस समृद्धी देणारा पाऊस असा हा भाद्रपद आश्विनामध्ये येणारा उत्तरापूर्वाचा पाऊस याला आमच्याकडे एक तृप्ती देऊन जाणारा पाऊस म्हणतात हा जर असला तर आपलं भलं आहे शेतकऱ्याचं भलं आहे त्या राज्याचं भलं आहे सबंद आभाळभर आकाशात त्या वातावरणात त्या शेतीवाडीत हजारो मैल पक्षांचे लक्ष हवे असतात ते बहरलेले असतात हिरव्या पंखांनी माणसं हिरव्या मनाची हिरव्या पिकामध्ये आणि हिरव्या येणाऱ्या घरातल्या लक्ष्मीच्या संबंध स्वरूपामध्ये आणि म्हणून त्या तृप्तीचा आनंदाचा जो भाग आहे ऐश्वर्य संपन्न अशा अंबारीमध्ये तो पाऊस येतो कडकडाट विजांचा करत असा हा ऐश्वर संपन्न पाऊस त्याचं चित्र मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे एका तृप्तीचं आनंदाचं चित्र मांडणारी कविता एक पाच सहा ओळींची कविता ते जसं येतं वातावरण तसं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे पक्षांचे लक्ष थवे गगनाला पंख नवे पक्षांचे थवे गगनाला पंख नवे वाऱ्यावर गंधभार भरलेले ओचे पक्षांचे लक्ष थवे गगनाला पंख नवे वाऱ्यावर गंधभार भरलेले ओचे झाडातून लदबदले बहर कांचनाचे घन वाजत गाजत ये थेंब अमृताचे अशा पद्धतीची ती कविता आहे दुसरी एक छोटी कविता अशीच आहे पावसाळ्यातली या पावसाच्याच कविता जवळपास मी म्हणतोय त्यातली एक कविता अशी आहे की खूप पाऊस होऊन गेलेला आहे मग घरी गावात जी काही झोपड्याची याची त्याची किंवा घरकुलाची कामं असेल ती शेतकरी करतो चुकार एखाद दुसरा कुठला माणूस शेताकडे जाईल एखादी गुरवासर शेताकडे जाईल एखादी बाईज काही काम असलं तर जाईल म्हणून माहिती असतं की शेतात कोणी फारसं येणार नाही म्हणून तो जो एकांत असतो तो निश्चित स्वरूपाचा असतो असं माहीत असल्यामुळे मी जी कविता म्हणतो तिचा अर्थ सांगत नाही परंतु मनाला माहिती आहे की इकडे कोणी येणार नाही त्यामुळे निर्मळ मनाने आणि स्वच्छ अशा एकांतात एका झाडाचं एका नदीच्या काठचं वर्णन केलेलं एक छोटंसं झाड नदीच्या काठी असतं आणि त्याचं वर्णन एक हिरवं हळदीव झाड जाळी वरती वाळत लुगडे उगा हसे जरतारी काठ जाळी वरती वाळत लुगडे उगा हसे जरतारी काठ नभात झिमड निळी जांभळी झाडातून निथळत बरसात जाळी वरती वाळत लुगडे उगा हसे तारी काठ नभात झिमड निळी जांभळी झाडातून निथळत बरसात झुळ झुळ लाट अवघड काठ झुळ झुळ लाट अवघड काठ अवघडलेले ले आडूशाला विवस्त्र शिल्पित हळदी झाड निरखित अपुले रूप बनात रूप बनात मनात भलते भरकटताना उभे पेटले झाड जाड़ उन्हात झाडातून निथळत बरसात अशा पद्धतीचं ते झाड आहे कुठलंही सांगण्याची काही फारशी आवश्यकता नाही त्यानंतर त्याच नदीच्या काठची नंतर झुळझुळ गाण्यातली अशी एक वाट आहे की जी कुठे जाते मी अगोदर सांगितली तिच्यापेक्षा वेगळी पण अशी एक कविता ती वाट ज्या वळणावळणा जाते ती नदीच्या वळशाने जाते आणि तिथली हिरवी झुंबड अशी ती कविता नदीच्या काठची त्या हिरव्या वळणातली कविता विस्तीर्ण नदीचा काठ पसरली दाट फुलांची नक्षी विस्तीर्ण नदीचा काठ पसरली दाट फुलांची नक्षी गर्दीत हरवली वाट कुणी सैराट बावरा पक्षी विस्तीर्ण नदीचा काठ पसरली दाट फुलांची नक्षी गर्दीत हरवली वाट कुणी सैराट बावरा पक्षी पाण्यात एक सावली पाण्यात एक सावली हले बाहुली थरकते ऊन पाण्यात एक सावली हले बाहुली थरकते ऊन ही मालन म्हणते गान चंद्र माळून बहकते रान झाडीत हुल बिथरते झाडीत हुल बिथरते गंध विखुरते फुलांची नक्षी गर्दीत हरवली वाट कुणी सन्नाट बावरा पक्षी या नंतरची एक पुन्हा नदीच्या काठवरचीच कविता पावसाळ्यातलीच कविता नदीच्या काठची नदी काठावर कर्दळीचे बन नदी काठावर कर्दळीचे बन पाण्यात निथळे बांधाला लागून गव्हाचे पिवळे शेत सळसळे नदी काठावर कर्दळीचे बन पाण्यात निथळे बांधाला लागून गव्हाचे पिवळे सळसळे आंब्याच्या झाडाला मोहोराचा वास झेपता झेपेना आंब्याच्या झाडाला मोहोराचा वास झेपता झेपेना गाभुळ्या चिंचीला नवतीचा भर पोटी धरवेना माघातले उन्ह झेलताना अंग झाले निळे भोर माघातले उन्ह झेलताना अंग झाले निळे भोर मळ्यातील शेलाट्या वेलींचे नव्याने उभार कोण्या बसंतीचे पाऊ ललचके इथे चंद्रगौर कोण्या बसंतीचे पाऊ ललचके इथे चंद्रगौर डोळ्यात फुलांच्या राजसपणाचा झडे शिणगार कुसुंब्या रात्रींची स्वप्ने वेटाळून होते फुलवण कुसुंब्या रात्रींची स्वप्ने वेटाळून होते फुलवण नदी काठावर शब्दात बावरे लय वेडी धून दुःखाच्या काळीमा विस्कटती येथ दुःखाच्या काळीमा विस्कटती येथ शब्द अरुवार प्राण उधळून किळीच्या बनात घेतात लकेर यानंतरची एक या नदीच्या आणि पावसातल्या भिजलेपणातली एक कविता कविता अशी आहे मी गुणगुणली तशी म्हणतो थोडीशी ती झोक्याचीच कविता ही झोक्याचीच कविता रानात केळीच्या बनात दूरच्या रानात केळीच्या बनात वेऊन गर्द पिवळ्या पानात वेऊन गर्द पिवळ्या पानात झिळमिळ झाडांच्या झांबळ्या दाटीत झिळमिळ झाडांच्या झांबळ्या दाटीत पांदितली पायवाट पांगली पाण्यात पांदितली पायवाट पांगली पाण्यात झुलत्या फांदीच्या सावल्या पाण्यात झुलत्या फांदीच्या सावल्या पाण्यात काचबिंदीन भाऊब सांडल गाण्यात काचबिंदीन भाऊब सांडल गाण्यात लखलख उन्हाची थरथर अंगाला लखलख उन्हाची थरथर अंगाला हरवल्या पावलांची कावीळ रानाला हरवल्या पावलांची कावीळ रानाला दूरच्या रानाला लागीर उन्हाला दूरच्या रानाला लागीर उन्हाला पारंबीचा झू लागेला झुलत नभाला पारंबीचा झू लागेला झुलत नभाला अशा सारखी ती कविता आणि त्याच्यानंतर एक कविता अशी आहे की दिवसभर पाऊस पडलेला आहे झडीचे दिवस आहे आणि संध्याकाळ लवकर होते संध्याकाळ लवकर होते दिवाबत्ती लवकर कुऱ्या आणि खेड्यामध्ये आणि म्हणून एका संध्याकाळची दिवा कमी करण्याची कविता तिला काही म्हणता येणार नाही परंतु लवकर सगळी घाई झालेली आहे अशा वेळची कविता कविता अशी आहे की झडीचे दिवस जलदी शेजबाज करू दिवस शेजबाज करू हावऱ्या जीवाला येते रात्रच पांघरू झडीचे दिवस शेज शेजबाज करू हावऱ्या जीवाला येते रात्रच पांघरू तूही असा कसा तूही असा कसा नको ओटी पोटी धरू तूही असा कसा नको ओटी पोटी धरू पाळण्याला डोळे जरा दिवा तरी सारू एक खेड्यातली कविता आहे आपले पतिराज गावाला गेलेले आहेत आणि घरी बायको वाट पाहते अशी एक साधी कविता आहे आणि ही कविता ओवीसारखी एका छंदात आहे मी म्हणून दाखवतो लांब गेले घरदणी अशी आहे आज उदास उदास आज उदास उदास दूर पांगल्या सावल्या आज उदास उदास पांगल्या सावल्या एकांताच्या पारावर हिरमुसल्या डहाळ्या आज उदास उदास दूरपांगल्या सावल्या एकांताच्या पारावर हिरमुसल्या डहाळ्या काही केल्या करमेना काही केल्या करमेना कसा जीवच लागेना काही केल्या करमेना कसा जीवच लागेना बोल घेव डी साळुंकी आज शब्द ही बोले ना असा रुतला पुढ्यात भावमुका जीव घेणा चांदण्याची रात चांदण्याची रात रात, जळे सुनी सुनी चांदण्याची रात रात, जळे सुनी सुनी निळ्या तळ्यात राख रुस गवळणी दूर ल्या ला वाटेला दूर लांब वाटेला रुखी रुखी टेहाळणी लांब गेले घरधणी लांब गेले घरदणी यानंतर अशीच एक कविता छोटीशी चारोळीची अशी आहे डोळे थकून थकून गेले डोळे थकून थकून गेले पाखरा सारखा येऊन जा डोळे थकून थकून गेले पाखरासारखा येऊन जा रान भलतच भरात जरा पिकात धडगुस घालून जा ही एका रात्रीची आणि रात्रीच्या एका शृंगाराची की ज्याच्याविषयी मलाही आणि कुणालाही सांगता येणार नाही अशी कविता एक छोटीशी कविता अशी आहे की चांदण गोंदण वेळ रात्रीचा श्वास उष्णसा चांदण गोंदण वेळ रात्रीचा श्वास उष्णसा डोळ्यांमधल्या मधल्या मोर बनातून चंद्र कवडसा चांदण गोंदण वेळ रात्रीचा श्वास उष्णसा डोळ्यांमधल्या मधल्या मोर बनातून चंद्र कवडसा जशी युगांची तहाण व्याकुळ व्याकुळ प्राण जशी युगांची तहाण व्याकुळ व्याकुळ प्राण नग्न मृदुल हिमशुभ्र फुलांचे जळते रान अशा पद्धतीची ती कविता आणि त्याच्यानंतर एक जी कविता आहे ती कविता त्या दोघांच्या तृप्त अशा मिलनाची शरीराच्या मनाच्या आणि त्या झोपडीतल्या खेड्यातल्या आणि त्या जंगलातल्या त्या संबंध वातावरणाला घेऊन चाललेली अशी कविता एक असा एक भाग तृप्तीचा तो मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे तिच्या तोंडी ती कविता आहे कविता अशी आहे चिंब पावसान रान झाल आबादानी चिंब पावसान रान झालं आबादानी झाकू कशी पाठीवरली चांदण गोंदणी झाकू कशी पाठीवरली चांदण गोंदणी बिलगल उन्ह मन झाल या मोरणी बिलगलवून मन झालं या मोरणी रानमाळ सर्व हिरव्या पाखरांची गाणी रानमाळ सर्व हिरव्या पाखरांची गाणी राजा तुझे हात माझ्या हातात गुंफोनी राजा तुझे हात माझ्या हातात गुंफोनी उन्हात चांदण आलं लाज पांघरोनी उन्हात चांदण आलं लाज पांघरोनी तुझ्या डोळ्याच्या सांदीत सावलांची राणी तुझ्या डोळ्याच्या सांदीत सावलांची राणी पाण्यामंदी जिम्मा झालं आभाळ अस्मानी पाण्यामंदी जिम्मा झालं आभाळ अस्मानी पिकातून पाखरांचा धिंगाणा मनमानी पिकातून पाखरांचा धिंगाणा मनमानी केसरात न्हाली कोणी मैना गोजिरवाणी केसरात न्हाली कोणी मैना गोजिरवाणी चिंब पावसान रान झाल आबादानी झाकू कशी पाठीवरली चांदण गोंदणी झाकू कशी पाठीवरली चांदण गोंदणी मध्यंतरी रानातल्या कविता आणि लय लोकगीताची लय खेड्यातली कविता असं सगळं ले लिहिल्यामुळे असेल कदाचित सिनेमासाठी चित्रपटासाठी गाणं लिहिण्याचं विचारलं आणि मी जैत जेत जैतसाठी गाणी सुरुवातीला विश्वास नव्हता आत्मविश्वास नव्हतं लिहिली पण हे त्याच्या मागे सगळं होतं मला असं वाटतं की मराठीत चांगली चित्रपटांची गाणी खूप आहेत पण त्यात गाणं आणि कविता गाणं आणि काव्य चित्रपटाचं गाणं आणखी काव्य हे सगळं एकसंध पाहिजे जे, जे चांगल्या चित्रपटाच्या गाण्यामध्ये आहे अलीकडे कुठेतरी ज्या वेळेला ते शब्द बंबाळ होतं कुठेतरी अतिअश्लील होतं हे का सांगता येऊ नये चांगल्या शब्दात ध्वनी गीतामध्ये तर म्हणून मुद्दामच मी काही वेगळं केलं असं म्हणत नाही परंतु असं करत असताना ती लय ते गाणं आणि हे सगळं नवीन असताना लिहिलं परंतु हे करत असताना हा भाग बघितला की ते काव्याच्या पातळीवर ते गाणं असलं पाहिजे आणि तसं आपण लिहिलं पाहिजे जर लिहिता आलं तर आणि दुसऱ्याही काही गोष्टी पाहिल्या की जैतमध्ये लिहिताना कुठेही ध्रुवपद नाही दुसरं कडवं नाही तिसरं नाही एक गाणं मुद्दाम असं सांगतो की ज्या गाण्यामध्ये अशी नुसती एक लय आहे ध्रुवपद नाही कडवं नाही काही एक पाच सहा ओळीचं गाणं आहे ते गाणं मूळ भारूड माझ्या डोक्यात होतं आणि हे पारंपरिक भारूड लोकगीत याप्रमाणे ते केलेलं एक ओळीचं गाणं आहे वाडीवरल्या वाटा गेल्या भाळाच्या पारी हो वाडीवरल्या वाटा गेल्या भाळाच्या पारी लिंगोबाचा देव कसा बैसला देवारी हा लिंगोबाचा देव कसा बैसला देवारी डोंगर देवारी राती फिरते अंबारी डोंगर देवारी राती फिरते अंबारी देवाजीच्या डोईवर मेघुटांची बहारी भक्ताचा हा नाग्या फिरे ते चादर बहारी हो वाडीवरल्या वाटा गेल्या भाळाच्या पारी लिंगोबाचा देव कसा बैसला देवारी अशा पद्धतीने ते आलं आणि सिनेमाचं गाणं असलं चित्रपटाचं असलं तरी ते मेघुटांची बारी आणि गर्दी वगैरे सगळं मांडताना कविता कुठेतरी शिल्लक राहील आणि नव नवेपणे नवे कुठले असा एक छोटासा प्रयत्न होता हीच गोष्ट माझ्यावर जी लोकगीतं आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्याचा परिणाम एक लोकगीत असं होतं की त्या लोकगीताचे शब्द मी सांगतो आणि त्याच्यातही गाणं झालेलं आहे आणि म्हणून ज्या वेळेला एखादी गोष्ट असलेली ही त्याच शब्दात मांडता आली पाहिजे असं नाही ही सेक्स आणि त्या संबंधी शारीर आणि या संबंधात लगटलेल्या सगळ्या कल्पना इथे वेगळ्या अर्थाने आम्ही मांडलेलं की चोची मंदी चोचं टाकून दाणे उष्टे झाले जी असं म्हटल्यानंतर ते येतच तर असा जो प्रकार आहे की कवितेच्या पातळीवर नेता आलं गाणंही करता आलं आणि पुन्हा लोकगीताचं सामर्थ्य सांगता आलं तर एक लोकगीत आमच्याकडे मातीचं होतं त्याची चाल जी होती ती माझ्या डोक्यात होती ती अशी आहे अशी माती चांगली तर ती चाओटा बनावजी अशी माती चांगली तर तिचा ओटा बनावजी असा ओटा चांगला तर त्यावर जातं रऊजी असं ते गाणं ते तसंच तसं माझ्या डोक्यात होतं आणि मिललं जांभळ पिकल्या झाडा खाली ढोल कुणाचा वाजजी जांभळ पिकल्या झाडा खाली ढोल कुणाचा वाजजी वेडे पाय कुणाचं झिम्मा फुगडी झाले जी वादळ वेडे पाय कुणाचे झिम्मा फुगडी झाले झी समुंद्राचं भरलं गाणं उधाणवार आलंजी समुंद्राचं भरलं गाणं उधाणवार जी येड्या पिशा भक्तासाठी पुरत लागीर झालं जी येड्या पिशा भक्तासाठी पुरत लागीर झालं जी मोडून गेल्या जुना टवाटा हा बोभाटा जी मोडून गेल्या जुना टवाटा हा बोभाटा जी चोची मंदी चोचटा कुणी दाणे उष्टे झाले जी चोची मंदी चोचटा कुणी दाणे उष्टे झाले जी जांभळ पिकल्या झाडाखाली कोयड बोल बोलेजी जांभळ पिकल्या झाडाखाली कोयड बोल बोलेजी जांभळीचं बन थोडं पिकून पिवळ जी जांभळीचं बन थोडं पिकून पिवळ जी जांभळ पिकल्या झाडाखाली ढोलकुणाचा जी जांभळ पिकल्या झाडाखाली ढोलकुणाचा जी अशा पद्धतीने ते आला म्हणून बाकीच्या गोष्टी न सांगता पुन्हा एक यातलं जे गाणं आहे ते सांगतो की प्रभाकर रामजोशी आणि पासून लावणी ही माडगुळकर आणि थेट जगदीश खेबुडकरांपासून तर थेट वसंत बापट यांच्यापर्यंत आली परंतु या लावणीमध्ये जी नवेपणाला बाकीचं आलं तर असंच खेड्यातलं कुठली तरी एखादी लावणी किंवा काही करून होईल का नवीन म्हणून शब्दांचं जो मांडणी आहे फॉर्म आहे हा जर बदलून काही करता आला तर मी एक छोटासा प्रयत्न केला यशस्वी अयशस्वी किती तो बघा पण हा जैतमध्ये वापरलेला होता ही जी वही आहे खेड्यात म्हटल्या जाणारी तीच मी ढोलावर डफावर वगैरे जी म्हणतात ती म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करतो दोन सखीच्या ओळी येतात गद्यासारखी लय असलेली आणि नंतर ध्रुवपद येतं आणि नंतर पुन्हा ज्या दोन ओळी असतात त्यांचा क्रम वेगळा असतो आणि पुन्हा दोन ओळी अशा सहा ओळीचं जे त्याचं एकूण बांधणी असते ही बांधणी मला नवीन वाटली आणि म्हणून मी वहीचं गाणं केलं हे वहीचं गाणं असं आहे गोऱ्या देहावरती कांती गोऱ्या देहावरती कांती नागिणीची कात गोऱ्या देहावरती कांती नागिणीची कात येडे झालो आम्ही द्यावी एका रात राहत तुझ्या रूपात बाशिंग डोळ्यात तुझ्या वाचून सुन्नाट दिन रात तुझ्या रूपाच बाशिंग डोळ्यात तुझ्या वाचून सुन्नाट दिन रात अशी बोल बोल ती जग पंखात घेती अशी बोल बोल ती जग पंखात घेती असे खाद वे लाळ ज्याच्या भांगात बिंदी चा गुलाल असे खाद वे लाळ ज्याच्या भांगात बिंदी गुलाल दारी मोरनाच नाच भाळ भरती दारी मोरनाच नाच भाळ भरती असय खाद पाखरू वेल जाला समोर येत या भाळ असय खाद पाखरू वेल जाला सामोरा येत या भाळ याला काय लेण मोती पवळ्याच रान याला काय लेण मोती पवळ्याच रान राती चांदण्या रानात शिनगार सारी दौलत झरीच्या पदरात सारी दौलत झरीच्या पदरात सारी दौलत झरीच्या पदरात कविता वाचल्या आणि समोर बसलेल्या लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत खूप आनंद झाला प्रेमानं भेटली कुणी साया मागितल्या अशा त्या कवीसंमेलनाच्या नंतरची कविता एक अशी की अत्यंत प्रेम मला देऊन गेलेली मंडळी आणि त्याच्यामुळेच मी कवितानंतर अधिक लिहित गेलो वगैरे किंवा मला बरं वाटलं कविता अशी आहे मी कविता वाचल्या जीवापार शब्दांना उधळून मी कविता वाचल्या जीवापार शब्दांना उधळून नशेत बुडलेले डोळे डोळ्यातून बेहोशी धून मी कविता वाचल्या जीवापार शब्दांना उधळून नशेत बुडलेले डोळे डोळ्यातून बेहोशी धुऊन आपोआप लखडलेत ओळींना फुलांचे जास्वंदी बहर आपोआप लखडलेत ओळींना फुलांचे जास्वंदी बहर माझ्या काबूत हजार डोळे आणखी टाळ्यांचे गजर तोंड भरून कौतुकास्तव भेटले कित्येक जीवाभावाचे तोंड भरून कौतुकास्तव भेटले कित्येक जीवाभावाचे ओळखी अनोळखी चेहरे भोवती पोरींचे थवे विचारतात भलभलते कवितेचे विचारतात भलबल ते कवितेचे नको ते माझे विचारतात भलबल ते कवितेचे नको ते माझे आवडत्या कविता माझे हस्ताक्षर कुणाला काय द्यावे एक चिमणी गोडीपोर नुसतीच हसत आली एक चिमणी गोडीपोर पोर नुसतीच हसत आली आणि माझ्या हिंदोळ्याला झोका देऊन गेली एक चिमणी गोडीपोर नुसतीच हसत आली आणि माझ्या हिंदोळ्याला झोका देऊन गेली एकदा तिकडे पुण्याकडे जरूर, जरूर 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 या एकदा तिकडे पुण्याकडे जरूर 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 या कविता नकोय रागवे फक्त तुमचे डोळे देऊन जा